हाय फ्रेंड्स, एन्जॉय फिजिक्स विथ मनोज बोंदर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागचे 2 दिवस आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही आपल्या वैयक्तिक कारणामुळे. असो तर बऱ्याच लोकांचे मला मेसेज आले, फोन कॉल्स आले. काही लोकांचं म्हणणं असं होतं की सर हिंदीमध्ये लेक्चर चालू करा, पण आपण प्रायोरिटी आपल्या मराठी कॅन्डिडेटसाठी अगोदर देतोय, कारण हिंदीमध्ये खूप सारे व्हिडिओज तुम्हाला अवेलेबल आहेत. मराठीमध्ये व्हिडिओज तेवढे नाही आहेत, म्हणून आपण पर्पजफुली मराठी लँग्वेज वापरतोय. त्याच्यानंतर दुसरे काही जे मला फोन कॉल्स आले किंवा तुम्ही मला मेसेज जे टाकले होते, काही क्वेश्चन्स होते, तर सर्वच क्वेश्चनला मी इमिजिएटली रिप्लाय करू शकत नाही. पण 100% मी तुम्हाला रिप्लाय करेल, पण लगेच रिप्लाय करू शकत नाही, तर थोडंसं वेट करणं गरजेचं आहे. असं तर आपण लास्ट लेक्चरला बोलल्याप्रमाणे बिहेवियर ऑफ चार्जेस हाच आपला टॉपिक असेल. साधारणतः तो 15 मिनिटांमध्ये आपण कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर थोडा वेळ न घालवता लगेच आपण एक्झॅक्टली पॉइंटकडे येणार आहोत. असो तर आज आपण लास्ट लेक्चरमध्ये जो काही चार्ज आपण एकदम बेसिक वेळेला पाहिला, आता तोच चार्ज आपल्याला कसा वागतो, कसा बिहेव करतो, हे आज आपल्याला बघायचंय. तर आज आपला की पॉइंट हा इथं असणार आहे, पण आपण हा विथ द हेल्प ऑफ ग्रॅव्हिटी समजून घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की आपल्याला सीबीएसई सिलेबस असेल किंवा आपला महाराष्ट्र स्टेट बोर्डचा सिलेबस असेल, 9वी आणि 10वी मध्ये पुल ऑफ अर्थ किंवा ग्रॅव्हिटेशन दोन्ही नावाने हा चॅप्टर आहे. त्याच्यामुळं ग्रॅव्हिटेशनची जी बेसिक कन्सेप्ट आहे ती बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, आणि त्याच्याच मदतीने आपण हा पॉइंट बघणार आहोत. दोन्हीमध्ये सारखं काय आहे आणि दोन्हीमध्ये वेगळं काय आहे, या दोन जर गोष्टी क्लिअर झाल्या तर मला असं वाटतं आजचा पूर्ण पॉइंट तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे कळेल. असो तर आपण सुरुवात करणार आहोत मॅटर वर्ड पासून. आपली सुरुवात जी असणार आहे ही मॅटर पासून असणार आहे, म्हणजेच पदार्थापासून असणार आहे. थोडंसं नीट लक्ष असावं सगळ्यांचं. त्याचं कारण असं आहे की लास्ट लेक्चरला सुद्धा आपण मॅटर पाहिलं होतं. जर मॅटरचा जर विचार केला तर मॅटरची एक प्रॉपर्टी आहे मास, आणि त्याचमुळे मॅटरची दुसरी प्रॉपर्टी आपण पाहिली होती चार्ज. तर आता थोडंसं आपण अगोदर मास कडे जर पाहिलं तर आपण एक साधारणतः 350 वर्ष पाठीमागे जाऊया, जिथे आपल्याला आपल्या न्यूटन सरांनी आपल्याला मास रिलेटेड जो लॉ सांगितला, आपण त्याला युनिव्हर्सल लॉ सुद्धा म्हणतो. तर आता याच्याबद्दल आपण समजून घेऊया. सेम त्याच पद्धतीने दोन्ही प्रॉपर्टी बघूया. तर आता मास म्हटलं की आता आपण एक काम करूया, हा ए ऑब्जेक्ट पकडूया, हा बी ऑब्जेक्ट पकडूया. तर आपण इथं ए हा एक ऑब्जेक्ट घेतोय ज्याचा मास 1 किलोग्राम ठेवतोय, बी ऑब्जेक्ट ज्याचा मास 1 किलोग्राम आहे. याचा अर्थ ए आणि बी चा आपण मास एक्झॅक्टली इक्वल ठेवतोय. या दोन ऑब्जेक्ट मध्ये आपण 1 मीटर एवढा डिस्टन्स ठेवतो. तर आता सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे महत्त्वाची ती म्हणजे ग्रॅव्हिटेशन लॉ जो आहे हा न्यूटन सरांनी सांगितलेला हा एक्सपेरिमेंटल लॉ नाही, तो ऑब्झर्वेशन आहे. आता मी दोन्हीचा फरक समजून सांगतो. ऑब्झर्वेशन्स आणि एक्सपेरिमेंटल, ज्याला आपण म्हणतो आपण स्वतः प्रयोग करणे. आपण प्रयोग करून ज्या व्हॅल्यूज किंवा ज्या कन्क्लुजनला पोहोचलो तो लॉ आपला एक्सपेरिमेंटल असतो, आणि हा जो आहे न्यूटन सरांनी सांगितलेला तो ऑब्झर्वेशन बेस्ड आहे. आणि मग त्यांच्यानंतर जवळपास 111 वर्षांनी कॅव्हेंडिशने जो लॉ सांगितला तो कोअरली एक्सपेरिमेंटल बेस्ड आहे. तर आता एवढा खोलात आपण नक्की जात बसणार नाही, कारण आपला पॉइंट हा आहे, पण फक्त याच्या मदतीने हा एकदम चांगल्या पद्धतीने समजेल आपल्याला, म्हणून आपण याची मदत घेणार आहोत. तर थोडंसं नीट लक्ष असावं. बघा इकडे आता आपण लॉ जर बघितला ग्रॅव्हिटेशनचा, तर ग्रॅव्हिटेशनचा लॉ काय म्हणतो, ईच अँड एव्हरी मास अट्रॅक्ट अनदर मास. आपण ग्रॅव्हिटेशन लॉ कशा पद्धतीने सांगू शकतो, ईच अँड एव्हरी मास अट्रॅक्ट अनदर मास. आपण सेम त्याच पद्धतीने इकडे परत जाणार आहोत. ईच अँड एव्हरी चार्ज अट्रॅक्ट्स अनदर चार्ज. आता इथे थोडासा चेंज करावा लागेल. चार्जेसचं बिहेवियर अट्रॅक्टिव्ह ॲज वेल ॲज रिपल्सिव्ह असल्यामुळे आपल्याला काय म्हणावं लागेल, ईच अँड एव्हरी चार्ज अट्रॅक्ट ऑर रिपेल अदर चार्ज. या पद्धतीने आपल्याला बोलावं लागेल. तर आता इथे बघा, मग न्यूटन सरांनी आपण हे दोन्ही लॉ अॅनालॉगस आहेत. मला असं वाटतं परवाच्या लेक्चरला काही लोकांनी मला हा क्वेश्चनही पाठवला होता, पण तो क्वेश्चन म्हणजेच आपला कुलोम्ब्स लॉ अॅनालॉगस आहे कोणाचा, तर न्यूटन्स लॉ. तो कशा पद्धतीने आपण आता एक्सप्लेन करणार आहोत. आता मग बघा, न्यूटन सरांनी काय सांगितलं, एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टला ऑलवेज आपल्याकडे ओढत असतो. आता ओढणे, अट्रॅक्ट करणे, म्हणजेच याला आपण आपल्या टेक्निकल लँग्वेज मध्ये फोर्स बोलणार आहोत. आणि फोर्स म्हटलं ही फोर्स दॅट इज आवर फिजिकल क्वांटिटी. आणि फिजिकल क्वांटिटी म्हटलं की आपल्याला माहित आहे ती क्वांटिटी आपल्याला काय करता येते, तर ती आपल्याला मोजता येते. म्हणजे याचाच अर्थ आपल्याला आता हा फोर्स मोजायचा, आणि याची म्हणजेच आपल्याला मेजरमेंट करायची. वी हॅव टू मेजर दॅट फोर्स. आणि मग फोर्स मेजर करायचा म्हटल्यानंतर त्याची
हेल्प आपल्याला न्यूटन सरांनी ऑलरेडी केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे फोर्स हा डिपेंड आहे. कोणावरती डिपेंड आहे? तर प्रॉडक्ट ऑफ देअर मासेस. मग आपण इथं समजूया m1 मास a चा आहे आणि m2 b चा आहे. म्हणजेच फोर्स हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. कोणावरती? तर m1 आणि m2 म्हणजे या दोघांचं जे मास आहे त्यांचा जो गुणाकार आहे. मग आता मला असं वाटतं मॅथमॅटिकली प्रोपोर्शनॅलिटी सुद्धा आपण 2 मिनिटांनंतर बघणारच आहोत. आपण समजा 2 मिनिटांसाठी किंवा यालाच आणखी मॅथमॅटिकली एक्सप्लेन करूया. आपण याला फोर्स F इज इक्वल टू एक कॉन्स्टंट घेतला G आणि m1 m2 या पद्धतीने आपण पाहिलं तर आपल्याला लगेच लक्षात येईल देअरफॉर G इज इक्वल टू डायरेक्ट घेतो मी फोर्स F अपॉन m1 m2 आणि याला आपण इक्वेशन 1 म्हणूया. आपण अर्धाच लॉ घेतोय तर पर्पजफुली डायरेक्टली प्रोपोर्शनल घेतोय. लक्ष असावं ज्यावेळेस हा व्हिडिओ कंप्लीट होईल त्यावेळेस तुमच्या नोटबुक मध्ये मला 1 आणि 2 हा पूर्ण मला व्हिडिओ म्हणजे पूर्ण नोट्स मध्ये तुमच्या हे क्लिअर दिसलं पाहिजे. तर आता इथं 1 नंबर इक्वेशन जे आहे त्याच्यामध्ये जी आपण F अपॉन m1 m2 घेतोय त्याचं रिझन काय आहे तर आपल्याला हा अर्धा 50% असं करून आपण हा कम्प्लीट लॉ डिराइव्ह करूया. तर आता लक्षात आलं असेल मग हा G म्हणजेच काय तर मी याला प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट म्हणतो. आता इथे डायरेक्टली आपण नेक्स्ट इक्वेशन मध्ये म्हणजे इन्व्हर्सली बघणारच आहोत. पण आता इथं प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट म्हणजेच काय आहे तर इथे नीट लक्ष द्या. फोर्स जो आहे तो डिपेंड आहे मासेस वरती. मग याचाच अर्थ आपण याचे दोन मासेस जर इन्क्रीज केले वाढवले तर याचा अर्थ फोर्स सुद्धा वाढणार आहे. मग एक्झॅक्टली या अनालॉजीचा जर विचार आपण इथे केला तर आपल्याला लगेच लक्षात येईल की या दोन क्वांटिटीचा रेशो म्हणजे आपल्याला प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट मिळालेला आहे. याला आपण इक्वेशन 1 म्हणूया. तर इथपर्यंत नक्कीच लक्षात आलं असेल. आपण हे इक्वेशन बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर आता लगेच याच ठिकाणी आपण दुसरे इक्वेशन घेऊया. हा फोर्स फक्त मासेस वरती डिपेंड नाहीये तर न्यूटन सरांचं म्हणणं आहे की हाच फोर्स त्याच्या डिस्टन्स वरती सुद्धा डिपेंड आहे. म्हणून आपण काय करणार आहोत फोर्स दॅट इज अगेन ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज डिपेंड ऑन. हा डिपेंड सांगताना सरांनी सांगितलेलं आहे की इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल नंतर त्यांनी काय सांगितलं डिस्टन्स स्क्वेअर सांगितलं आहे. आपण याला इक्वेशन नंबर 2 म्हणूया समजा किंवा पुढे एक्सप्लेन करूया. तर आता नीट लक्ष द्या. हाच फोर्स आपण याला आणखी मॅथमॅटिकल मॅनेजर सांगायचा प्रयत्न केला. देअरफॉर फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स F इज इक्वल टू अगेन आपण ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट घेऊया इनटू 1 अपॉन r स्क्वेअर घेऊया. याला आणखी g च्या फॉर्म मध्ये सिम्प्लिफाय केलं तर आपल्याला लगेच लक्षात येईल g इज इक्वल टू इथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि हे डिस्टन्स स्क्वेअर इकडे येणार आहे. याला आपण इक्वेशन 2 म्हणणार. मग जर आता ह्या दोन्ही गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला लगेच लक्षात येईल की ज्या पद्धतीने आपण हा इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 नुसार जर फॉर्म्युला जर आपण सांगायचं म्हटलं तर आपल्या 9वीच्या बुक मध्ये डायरेक्टली आपल्याला दिलेला असतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स G इज इक्वल टू m1 m2 अपॉन r स्क्वेअर. मग इथं जर पाहिलं तर हे आपल्याला प्रोपोर्शनॅलिटी सांगतं आणि मग आपण हे जर काढायचं म्हटलं प्रोपोर्शनॅलिटी तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज इक्वल टू आता सांगितलं आपण प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट काय असतो तो G इज इक्वल टू m1 m2 अपॉन r स्क्वेअर. आणि अशा पद्धतीने हा आपल्याला इकडे ग्रॅव्हिटेशनचा फॉर्म्युला मिळतो. मी थोडासा फास्ट का घेतलाय कारण आपल्याला विद्यार्थ्याला एकदम बेसिक वेने हा फॉर्म्युला शिकवलेला असतो. आपण आपले सगळे लेक्चर एकतर YouTube वरती किंवा सोशल मीडियावरती बघतो तिथे आपल्याला अजिबात वेळ घालवायचा नाही म्हणून आपण थोडीशी आपली लेक्चरची स्पीड वाढवतो. इथं असो आपण याच्यापेक्षा थोडंसं स्लोली इकडे घेऊया कारण आपला आजचा मेन पॉईंट हा आहे. मला असं वाटतं प्रत्येकाला ही गोष्ट लक्षात आलं असेल तुमची 9वी आणि 10वीची गोष्ट रिवाइज झाली असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपली चालू लेक्चर हे बेसिक आहे ज्याच्यामध्ये आपण कुठल्याही कॉम्पिटिटिव्ह एक्झामचा आणखी चांगले एक्झाम्पल जे आहेत जे तुम्हाला सीईटीला नीटला किंवा जेईला आहेत त्या प्रकारचे एक्झाम्पल आपण आणखी घेतलेले नाही. त्याचं कारण असं आहे की 10वी झाल्यानंतर जे 11वीला विद्यार्थी आहेत 12वीला महाराष्ट्रातले बरेच सारे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांच्या बेसिक गोष्टी क्लिअर व्हाव्या याच्यासाठी आपण एकदम साध्या पद्धतीचे लेक्चर सध्या कंडक्ट करतोय. असो मला असं वाटतं ग्रॅव्हिटेशन एकदम चांगल्या पद्धतीने कळालं असेल. आता सेम याच अनालॉजीने आपण हा याच्या पुढचा पार्ट कंटिन्यू करणार आहोत. ओके तर आता आपण हा जो फॉर्म्युला आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा तो डिराइव्ह केलेला आहे. आता या फॉर्म्युलामध्ये तुम्हाला प्रत्येक छोटी गोष्ट समजली असणारच आहे पण तरी सुद्धा आपल्याला लक्ष याची इकडे द्यायचं. मग हा जो कॅपिटल G जो आहे तो आहे आपला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. याचा अर्थ नावामध्ये सगळी माहिती तुम्हाला पुरवलेली आहे. युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. आता कॉन्स्टंट म्हटल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं नॉट व्हेरिएबल. मग याचाच अर्थ या युनिव्हर्स मध्ये तुम्ही कुठेही गेला तरी G ची व्हॅल्यू तुमची बदलणार नाही. आता कुठेही गेलात म्हणजेच काय युनिव्हर्स मध्ये नेमकं फिरता किंवा कुठेही जाता याचा अर्थ काय तर तुम्ही माध्यम मीडियम चेंज करत असता. मग व्हॅक्यूम असेल वॉटर असेल एअर असेल सॉल्ट असेल जे काय असेल म्हणजे याचा अर्थ तुमचे हे दोन ऑब्जेक्ट व्हॅक्यूम मध्ये असतील एअर मध्ये
डिफरंट मीडियममध्ये असतील, त्या कुठल्याही मीडियममध्ये असले तरी दोन ऑब्जेक्ट 1-1 किलोचे आहेत, दोघांमध्ये 1 मीटर डिस्टन्स आहे आणि या कंडिशन मध्ये त्या दोघांमधला फोर्स हा बदलणार नाही, तेवढाच असणार आहे. म्हणून आपण या जी ला म्हटलेलं आहे युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट दॅट इज नॉट डिपेंड ऑन मीडियम. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जी लक्षात ठेवायची, कारण आपण हे मागचे जे लेक्चर कंडक्ट केले त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे, तुम्हाला हे कळायला पाहिजे. इथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स मी अगोदरच बोललेलो आहे, सारखं काय आणि वेगळं काय. सारखं 2 मिनिटात लक्षात येईल, वेगळं जे आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचंय. तर आता जी इथं तुमच्या लक्षात येईल, हा फोर्स जो आहे हा त्याचा जो फॉर्म्युला आहे याच्यामध्ये हा जो प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे हा युनिव्हर्सल कॉन्स्टंट आहे. म्हणजे तुम्ही ऑब्जेक्ट कशातही ठेवा, तेवढ्याच डिस्टन्सवरती सेम ऑब्जेक्ट ठेवत असाल तर तुमचा फोर्स बदलणार नाही. आणि नेमकं इथंच थोडासा बदल आहे आणि त्याच्यासाठी आपण एवढा वेळ या बेसिक गोष्टीला दिला होता. तर मला असं वाटतं याच्यानंतर तुम्हाला याच्या मदतीनं ही चालू गोष्ट आपली इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये एकदम चांगल्या पद्धतीने लक्षात राहील. सेम त्याच एनालॉजीने मी शिकवणार आहे. असं तर आता नीट लक्ष द्यायचं, परत तशाच प्रकारे असेल. मॅटर म्हटल्यानंतर त्याची एक प्रॉपर्टी मास पाहिलं होतं. आता दुसरीकडे जातो आपण चार्जकडे. इथं मास 1 किलोग्राम एसआय युनिट मध्येच घेतलं होतं आपण कॅल्क्युलेशन सिंपल करण्यासाठी. चार्ज 1 कूलॉम्ब, अगेन दुसरा घेतला 1 कूलॉम्ब. मग मी जर याला म्हणत असेल Q1, याला म्हणत असेल Q2, तर आता सिंपली आपण याला Q1 Q2 म्हणण्याचे असंही म्हणू शकतो Q1 इज इक्वल टू Q2 विच इज इक्वल्स टू Q. याही पद्धतीने आणखी सिंपल होईल. असं मग इथे बघा, हा चार्ज 1 कूलॉम्ब आहे, हाही 1 कूलॉम्ब आहे. या दोघांमधले डिस्टन्स एकच मीटर ठेवले, सेम एनालॉजी. आणि मग हा जो लॉ आहे ह्याच्या एनालॉगस आपण म्हणतो, मग याच्यामध्ये याला युनिव्हर्सल लॉ हे आपण म्हणतो. मग आपल्याला लगेच लक्षात द्यायला हवं मग कुलॉम्ब सरांना काय दिसते नेमकं, तर ते सुद्धा आपल्याला याच भाषेत सांगतात. इथं मात्र ते बोलतात इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स इज डिपेंड ऑन प्रोडक्ट ऑफ चार्ज. परत 50% अर्धा घेऊ आपण. इथं याला इक्वेशन किंवा आणखी याला इक्वेशन समजा आपण 1 बोलू. दुसरा ते काय सांगतात, दॅट इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स अगेन डिपेंड ऑन कोणावरती आहे तो, तर त्या डिस्टन्स वरती. अगेन कसा, तर स्क्वेअर मध्ये, म्हणजे डिस्टन्स स्क्वेअर. याला समजा आपण इक्वेशन 2 म्हणतो. आता थोडंसं नीट लक्ष द्यायचं, मी माझं लेक्चर थोडंसं स्लो करतोय. त्याचं कारण आहे की आपला पाठ हा शिकवायचा, त्यासाठी बेस या पद्धतीने घेतोय फक्त. आता तुमच्या एवढं लक्षात आलं असेल की या अशा पद्धतीचं इक्वेशन आपल्या बुक मध्ये असतं. मग आपल्याला नेमकं काय करायचं, तर थोडासा याच्यामध्ये चेंज करायचं थोडंसं. आता इथं डायरेक्टली प्रोपोर्शनॅलिटी आहे, म्हणजे एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंटची गरज आहे. इथं इन्व्हर्सली प्रोपोर्शनॅलिटी आहे, इथे एक प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंटची गरज आहे. मग ज्या पद्धतीने आपण इथं जी घेतला होता, इथं न्यूटन्स कॉन्स्टंट बोलू. ऍक्च्युअली आपल्या सगळ्यांना हिस्ट्री माहितीच आहे, कोणी शोधला कसा शोधला तेवढ्या बेसमध्ये इथं जागरूकच नाही. आता इथं आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे. आता इथं आपल्याला त्याच प्रकारचे इक्वेशन सांगायची गरज आहे. मला असं वाटतं तुम्ही हे इक्वेशन जर अगोदर लक्षात ठेवले असतील किंवा तुमच्या नोट्समध्ये जर नोट डाऊन केले असतील तर आता पुढे जायला आपल्याला काही हरकत नाही. तर इक्वेशन 1 आणि 2 चा जर विचार आपण केला तर आपल्याला लगेच लक्षात येईल की हा जो फोर्स आहे ज्याला आपण इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स म्हणतो किंवा येऊन तुम्ही कोलॉम्ब्स फोर्स म्हणू शकता, विच इज प्रोपोर्शनल टू अगेन Q1 Q2 अपॉन R स्क्वेअर असणार आहे. हा या पद्धतीचे इक्वेशन आपण ग्रुप मध्ये बघतो. मग हा जर बेस आपला क्लिअर असेल तर आपल्याला लगेच लक्षात येतं ज्या पद्धतीने इथे मी इक्वेशन बनवले अगदी असंच इक्वेशन इथे असलं पाहिजे, म्हणजेच इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स इज इक्वल टू. आता नक्कीच प्रोपोर्शनॅलिटी आहे म्हणजे कॉन्स्टंट घ्यावा लागेल आणि मी इथे समजा हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स कॉन्स्टंट घेतला, मुद्दाम के घेतला तरी चालेल किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक्स कॉन्स्टंट म्हणून के दाखवतो मी, किंवा विनाकारण बोलू नको, आपल्या बुक मध्ये मॅक्सिमम ठिकाणी के यूज केलेलं असतं. त्याला Q1 Q2 अपॉन R स्क्वेअर आणि अशा पद्धतीचं आपण हे इक्वेशन बघत असतो. तर आता तुमच्या समोर ग्रॅव्हिटेशनचं एक इक्वेशन आहे, त्याचबरोबर तुमच्या समोर इलेक्ट्रोस्टॅटिक्सचं एक इक्वेशन आहे. दोघांमध्ये काय सारखं आहे काय वेगळं आहे एकदम स्लोली आपण आता एक्सप्लेन करणार आहोत. परत एकदा थोडंसं वेळ देणार आहोत. इकडे मास रिलेटेड क्वांटिटीज आहेत. व्हाय? बिकॉज ग्रॅव्हिटेशन दॅट इज द फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ मास. आणि इकडे बघायचं म्हटलं तर इलेक्ट्रोस्टॅटिक्स म्हटलं तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे आपण चार्ज रिलेटेड बोलणार आहोत. म्हणजे इथं मासेस रिलेटेड आहे, इथं चार्ज रिलेटेड आहे, डिस्टन्स आहे, दोन्ही मध्ये फोर्स आहे. आणि मी एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह चार्ज मुद्दा घेतलेला आहे तुम्हाला अट्रॅक्टिव्ह फोर्स सांगण्यासाठी, तुम्ही रिपल्सिव्ह घेऊ शकता. मग इथं
हा जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे त्याच्यामध्ये हा कॉन्स्टंट हा इंडिपेंडेंट आहे, कशावरतीही डिपेंड नाही. इथं मात्र तुम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये जर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट पॉईंट कुठे आला असेल तर इथं आला असेल. आणि हा जो इलेक्ट्रोस्टॅटिक्स कॉन्स्टंट आहे हा कॉन्स्टंट हा युनिव्हर्सल कॉन्स्टंट नाहीये, दॅट इज डिपेंड ऑन अ डिफरंट मीडिया. हा मीडियमवरती अवलंबून आहे आणि म्हणून आपल्याला इथं थोडासा वेळ द्यायचा आहे. तर नक्कीच हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आला असेल आणि लगेच एवढा इझी आहे याच्यामध्ये तुम्ही घेतल्यामुळे मी तो 2 मिनिटात कोणाच्याही लक्षात येतो, जो 10th स्टुडंट आहे त्याच्या लगेच लक्षात येईल. तर आता थोडंसं आपण याला आणखी सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न करूया. तर आता इकडे जर तुम्ही पाहिलं नीट लक्ष द्या, हा फोर्स इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स इज इक्वल टू आता इथं 1/4πε0 लिहितो मी आणि इथं Q1 Q2 अपॉन r². मी डायरेक्टली लिहिलं, त्याचं कारण असं की मी या टर्म साठी परत एक छोटंसं लेक्चर देणार आहे आणि मग हा आपण आपल्यासाठी हा मेन फॉर्म्युला बोलूया. आपण आजच्या या छोट्याशा लेक्चरमध्ये आज आपण हा फॉर्म्युला डिराइव्ह केलाय. मग इकडे मी म्हणणार आहे सिन्स इलेक्ट्रोस्टॅटिक्स कॉन्स्टंट इज इक्वल टू 1/4πε0. मला याच्यासाठी आता नक्कीच वेळ देणं गरजेचं आहे, अदरवाइज आपलं लेक्चर इन्फॉर्मेटिव्ह कन्सेप्च्युअल सोडून रट्टा ओरिएंटेड होईल आणि ती आपल्याला नक्कीच करायची नाही. तर जर आपलं लक्ष असेल व्यवस्थित तर आता इथे नीट बघा, याच्यामध्ये इथं मी आता सांगितलं होतं दॅट इज इंडिपेंडेंट ऑन द मीडियम आणि हे डिपेंड ऑन द मीडियम आहे. मग डिपेंड ऑन द मीडियम असेल तर ते मीडियमवरती कसं डिपेंड आहे हा सांगणारा एखादा पॅरामीटर नक्कीच असायला हवा आणि तो पॅरामीटर हा आहे. मग मी एप्सिलॉन 0च का बोलतोय तर त्याचं कारण मी हे एक्सप्लेन करत असताना व्हॅक्यूमला रेफरन्स घेतलाय. जर मी अननोन कुठलंही मीडियम घेत असेल, एखादं मीडियम अननोन कुठलंही घेत असेल तर मी हाच फॉर्म्युला या पद्धतीने लिहिला असता. इथं इलेक्ट्रोस्टॅटिक्स फोर्स इज इक्वल टू 1/4πε0 म्हणत नाही, एप्सिलॉन m म्हणतोय, m फॉर मीडियम आणि त्याच्यानंतर अगेन हेच Q1 Q2 अपॉन r². या पद्धतीने आपण हा फॉर्म्युला देऊ शकतो. ठीक आहे बघा, तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की याचाच अर्थ आपला जो फोर्स आहे तो एका पॅरामीटरवरती डिपेंड आहे. कुठल्या पॅरामीटरवरती तर मीडियमवरती. आणि मीडियमची स्पेशल प्रॉपर्टी सांगणारा जो पॅरामीटर आहे त्याला आपण नाव देणार आहोत परमिटिव्हिटी. त्याला आपण परमिटिव्हिटी हे नाव देणार आहोत आणि नक्कीच आजचं लेक्चर जे आहे ते मुद्दाम वेळ जास्त होतोय म्हणून आपण इथं थांबवतोय आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण पूर्ण वेळ आपला या पॅरामीटरवरती देणार आहोत ज्याचं नाव आहे परमिटिव्हिटी. त्याचं कारण असं की मी पूर्ण लेक्चर परमिटिव्हिटी वरती का देतोय तर मागच्या एक 5 वर्षाच्या अनुभवातून सांगतो की बऱ्याच लोकांना इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये परमिटिव्हिटीमुळे खूप साऱ्या अडचणी आहेत आणि त्यासाठी आपण आपलं जवळपास एक पूर्ण लेक्चर हे परमिटिव्हिटीसाठी देणार आहोत. तर आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय आणि याच्यानंतर आपण पुढचा जो पार्ट बघणार आहोत तो परमिटिव्हिटी लेक्चर घेणार आहोत आणि परमिटिव्हिटी झाल्यानंतर त्याच्यानंतर परत आपण पुढच्या प्रकार. तर असं आपण थांबूया आता.